आचरा बंदर आहे. ही फिशिंग बोट आहे. बरीच माणसं दिसतात त्याच्यावर, 7-8-10 जण तरी आहेत. ती आता आचरा बंदरात आत घुसते. तिच्या मागोमाग आणखीन एक बोट येते. ही पुढची बोट बघा आता दिसते. एकदम स्लो झाली, कडक आहे ना तिथे, त्यामुळे अतिशय सावधगिरीने आत चालली. आचरा खाडीत घुसली आहे आणि बंदरात चालली. ही मागची बोट. ही स्पीडने येते. आता पुढे बंदरात घुसायला लागली म्हणजे खाडी स्लो होईल. त्याच्यावर पण 7-8 माणसं आहेत.